6वी शिकतो। मी आज तुम्हाला हाऊस ऑफ ॲनिमल्स अँड साऊंड ऑफ ॲनिमल्स सांगणार आहे। हाऊस ऑफ ॲनिमल्स। अँड म्हणजे मुंगी, मुंगीच्या राहण्याचं ठिकाण अँट हिल। डॉग म्हणजे कुत्रा, कुत्र्याचं राहण्याचं ठिकाण केनेल। हेन म्हणजे कोंबडी, कोंबडीच्या राहण्याचं ठिकाण कोट। हॉर्स म्हणजे घोडा, घोड्याचं राहण्याचं ठिकाण स्टेबल। लायन, लायन म्हणजे सिंह, सिंहाचं राहण्याचं ठिकाण डेन। आऊल म्हणजे घुबड, घुबडाचे राहण्याचं ठिकाण ट्री टंक। पिग, पिग म्हणजे डुक्कर, डुकराचं राहण्याचं ठिकाण स्टे। रॅबिट म्हणजे ससा, ससाचं राहण्याचं ठिकाण ग्रो। रॅट, रॅट म्हणजे उंदीर, उंदराचं राहण्याचं ठिकाण होल। साऊंड ऑफ ॲनिमल। अ डिअर, डिअर म्हणजे हरिण, हरिणाच्या आवाजाला बेल्स म्हणतात। अ मंकी, मंकी म्हणजे माकड, माकडाच्या आवाजाला चॅटर्स म्हणतात। अन आऊल, आऊल म्हणजे घुबड, घुबडाच्या आवाजाला हुट्स म्हणतात। अ पिग, पिग म्हणजे डुक्कर, डुकराच्या आवाजाला ग्रंट्स म्हणतात। अ स्नेक, स्नेक म्हणजे साप, सापाच्या आवाजाला हिसेस म्हणतात। अ शिप, शिप म्हणजे मेंढी, मेंढीच्या आवाजाला ब्लेंड्स म्हणतात। अ वोल्फ, वोल्फ म्हणजे कोल्हा, कोल्हाच्या आवाजाला होल्फ म्हणतात। अ डॉग, डॉग म्हणजे कुत्रा, कुत्र्याचा म्हणतात। अ डॉंकी, डॉंकी म्हणजे गाढव, गाढवाच्या आवाजाला ब्रे म्हणतात।